सबस्क्राईब करा मनीस रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा। हे दोन्ही ग्रे कलर झाल्यावर तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज मी इथे तुम्हाला दोन प्रकारचे झटपट पराठे बनवायला शिकवणार आहे। एक आचारी पराठा आहे आणि एक साधा लाल तिखट मिठाचा असा पराठा आहे। तर कधी टिफिन बनवायला सुचत नसेल किंवा ब्रेकफास्टसाठी पण हे दोन्ही पराठे एक सिंपल म्हणून एखाद्या वेळेस बनवण्यासाठी खूप चांगले आहेत आणि पटकन बनणारी आणि टिफिनला देण्यासाठी काही नसेल तर हेल्दी एक डिश आहे। तर त्यासाठी आता साहित्य काय लागते ते बघून घ्या। इथे पीठ घेतलेलं आहे मी, व्हीट गव्हाचं पीठ इथे मळून घेतलेलं आहे मी आणि पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मीडियम पीठ इथे मळून घेतलेलं आहे। त्यानंतर आता पिठासोबत लावण्यासाठी चपातीला लावण्यासाठी पीठ घेतलेलं आहे इथे आणि दोन प्रकारचे पराठे मी तुम्हाला इथे शिकवणार आहे। तर त्यासाठी बघूया आपण, मीठ घेतलेलं आहे इथे, पिकल सॉस म्हणजे याला खार म्हणतात लोणच्याचा, तो घेतलेला आहे लाल। त्यानंतर या लोणच्याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे। त्यानंतर ती लाल तिखट घेतलेलं आहे मी, बटर घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे। तर पटकन आपण आता रेसिपी चालू करूया। त्यासाठी कणिक इथे मी छान तेल लावून परत एक हात असं त्याला मळून घेतलेला आहे आणि पराठ्याच्या साईजनुसार तुम्हाला त्यातला गोळा काढून घ्यायचा आहे। कणकेचा एक मी थोडासा मोठा पराठा करणार आहे कारण पराठे हे पतले चांगले लागत नाही। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्याला पीठ लावून आता मी एक चपाती त्याची गोल आपल्याला लाटून घ्यायची आहे। नॉर्मल जसं फुलका बनवतो आपण तशी पहिले चपाती लाटून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे। आता पुढची प्रोसेस आपण बघूया काय करायची ते। ब्रशने किंवा हाताने तुम्हाला जसं जमेल तसं तेल तुम्ही पूर्ण चपातीला कव्हर करून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं आहे। तर तेल लावून घेतल्यानंतर थोडंसं लाल तिखट मी इथे घेणार आहे, ऑप्शनल आहे तुम्हाला, कारण पहिले मी आचारी पराठा दाखवते त्यामुळे लाल तिखट तुम्हाला घालायचं का नाही घालायचं तुमच्या लहान मुलांवर डिपेंड आहे, तिखट खात नाही। जर मोठे खात असतील तर लाल तिखट तुम्ही घाला, मी घालणार आहे कारण मला आवडतं। लाल तिखट घालून झाल्यावर इथे लोणच्याचा खार घालून घेते आहे मी, पूर्ण चपाती कव्हर होईल अशा प्रकारे खार घालून त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे। आता फोल्ड करणं बघूया आपण, तुम्ही तुम्हाला हवे ते आकार तुम्ही फोल्ड करू शकता। जसं आपण नॉर्मल चपाती करतो 2 पुडाची किंवा 3 पुडाची तशी पण तुम्ही बनवू शकता, पण मी इथे स्क्वेअर चपाती करणार आहे, याला 8 पुडाची चपाती पण म्हणतात। तर अशा प्रकारे दोन्ही बाजूने फोल्ड केल्यानंतर त्यावर परत एक तेलाचा हात लावून त्याला मी फोल्ड करून घेणार आहे। अशा पद्धतीने फोल्ड करायचं म्हणजे त्यातला जो आपण मटेरियलमध्ये लावलेलं आहे ते जास्त बाहेर येत नाही, थोडंसं तेल वगैरे त्याचं बाहेर येतंच लाटते वेळेस पण। आणि त्यानंतर साईडचे एजेस आहे जे काट आहे ते पूर्ण सील करून घ्यायचे आहे नीट, त्यामुळे एक्स्ट्रा मग तेल लोणच्याचं खाराचं तेल जे आहे ते बाहेर येत नाही मग। आणि हा पराठा तुम्हाला हलक्या हाताने व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे। पिठामध्ये परत एकदा घोळवून घेते मी या, आणि याचा आता तुम्हाला पराठा एकदम हलक्या हाताने लाटते मी, बघू शकता तुम्ही। याला जसं फुलका आपण बनवतो तसा पराठा हा लाटून घ्यायचा आहे। हा पराठा फुगणार नाही कारण यामध्ये जे बिया असतात, बिया म्हणजे लोणच्यामध्ये जे आपण टाकलेले असतं मोहरी, त्यामुळे ते थोडंसं लाटताना दबतं, पराठा फुगत नाही पण क्रिस्पी आणि भाजून आपल्याला नीट घ्यायचा आहे, हा खूप छान लागतो नंतर। तर काठ याचे जाड राहिले नाही पाहिजे याची काळजी घेऊन तुम्ही हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे। मधल्या साईडने लाटायचं आणि बाहेरच्या साईडला रोलिंग पिन जो आहे ते प्रेस म्हणजे बेलनं जे आहे ते प्रेस करायचं। तर पराठा लाटून झालेला आहे, तवा गरम करत ठेवलेला होता मी, तर तवा तुम्ही बघू शकता तवा माझा गरम झालेला आहे। त्यावर आता गरम पराठा हा बनवलेला मी टाकून घेणार आहे आणि गॅस मी इथे मोठा करून घेतलेला आहे। तर पराठा घातल्यानंतर तुम्ही याला बटर लावू शकता, पण हा लोणच्याचा म्हणजे आचारी जो पराठा आहे त्याला मी तेल लावून भाजणार आहे, नंतर वरतून बटर टाकणार आहे। त्यानंतर याला दोन्ही साईडने पलटून घ्यायचं आहे आणि परत तेल लावून घ्यायचं आहे। तर तेल लावून घेतल्यानंतर आता याला नीट पूर्ण ब्राऊन असं खरपूस रंगाचा होईस्तोवर याला शेकून घ्यायचं आहे।
तर तुम्ही बघू शकता पराठा आता दोन्ही बाजूने शेकत आलेला आहे. कधी कधी टिफिनला बनवायला काहीच नसेल तर पटकन हे बेस्ट ऑप्शन आहे. दोन्ही पराठे टिफिनला बनवण्यासाठी सॉससोबत मुलांना हे खूप आवडतात. तर तुम्ही बघू शकता आता पराठा माझा भाजून झालेला आहे. कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. पूर्ण व्यवस्थित भाजून झालेला आहे सगळीकडून. तर आता पुढचा पराठा आपण बघूया. तर त्यासाठी परत एक कणकेमधून एक पोर्शन घेतलेला आहे मी. जेवढा तुम्हाला साईज हवी पराठ्याची तेवढं घ्यायचं आहे आणि त्याला अशी पहिले सर्कल एक चपाती लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पण तुम्ही एकदम लहान मुलांना द्यायचं असेल तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये मी जसं दाखवते मी मीठ टाकून घेणार आहे आता याच्यावर. पहिले पराठ्याला मीठ घातलं नाही कारण लोणच्याच्या खाराला ऑलरेडी मीठ खूप असतं. तर मीठ टाकल्यानंतर ॲज इट इज तुम्ही हा नमकीन पराठा एकदम जी लहान मुलं असतील त्यांना पण बनवून देऊ शकता. एकदम छान लागतो असा पण लहान मुलांसाठी नमकीन पराठा. पण त्यावर मी आता तिखट घालणार आहे थोडंसं. तिखट तुमची क्वांटिटी तुम्हाला हवी तेवढी तिखटचं मेजरमेंट तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घालायचं आहे. जेवढं तुम्हाला गरज असेल तेवढं, जेवढं तिखट तुमची मुलं किंवा जेवढं तिखट आवडत असेल तसं तुम्ही घालून घ्यायचं आहे. तर तेल, मीठ आणि तिखट घातल्यानंतर याला परत आता सगळीकडं थोडासा तेलाचा हात लावून स्प्रेड करून घेणार आहे. सगळं तिखट सगळीकडे व्यवस्थित चपातीला लागलं पाहिजे. आणि त्यानंतर आता मी इथे परत सेम जशी मी फोल्ड केले होते तशी फोल्ड करून घेणार आहे. इथे तुम्हाला तेल नाही लावलं तरी पण चालतं. तेल लावणं तुमच्या ऑप्शनल आहे. मी इथे नाही लावणार आहे ह्या पराठ्याला तेल, कारण मी हा पराठा पूर्ण बटरमध्ये भाजणार आहे. तर सगळे सील असे एजेस त्याचे पॅक करून घेतलेले आहे मी. आणि सेम जसा पहिले पराठा बनवला तसा याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने आता मी पराठा याचा लाटून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता पराठा माझा लाटून झालेला आहे पूर्ण. आणि तवा तर माझा ऑलरेडी गरमच होता. तर याच्यावर मी आता याला टाकून घेणार आहे. बटर टाकून मी याला भाजून घेणार आहे. पराठा टाकल्यानंतर गॅस फुल करायचा, म्हणजे मग चपाती जी आहे ती व्यवस्थित भाजल्या जाते. तर बटर टाकून मी याला दोन्ही साईडने आता भाजून घेते आहेत. हा पराठा पण सॉससोबत खूप छान लागतो. तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याची चटणी लहान मुलांना आवडते कशासोबत पण तुम्ही हा खाऊ शकता. सुकी शेंगदाण्याची चटणी किंवा ओली शेंगदाण्याची चटणी. तर पराठा किती खरपूस आणि छान भाजून झालेला आहे तुम्ही बघू शकता. आता मी इथे सॉससोबत देते आहे. ह्या भरपूर व्हरायटीसोबत तुम्ही खाऊ शकता. हिरव्या चटणीसोबत, ओल्या शेंगदाण्याची चटणी किंवा सुकी शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याच्या चटणीसोबत. तुम्हाला हवं त्या चटणीसोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. ब्रेकफास्टला किंवा टिफिनला पटकन बनवून देऊ शकता. तर ही आचारी पराठा आणि नॉर्मल लाल तिखटा मिठाचा पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी नक्की करून बघा. रेसिपीला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.